नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे। आज आपण राजकीय सिद्धांताचं स्वरूप या संदर्भात माहिती पाहणार आहोत। ही माहिती पाहण्यासाठी आपण राजकीय सिद्धांत म्हणजे काय, राजकीय सिद्धांताची व्याख्या कशा स्वरूपाची आहे याबाबत एक व्हिडिओ पाहिलेला आहे। त्या व्हिडिओच्या माध्यमातून तो अर्थ आणि व्याख्या आपल्याला समजून आलेली आहे। हे समजून घेत असतानाच आपल्याला हा आपला अभ्यास पुढे सुद्धा न्यायचा आणि तो नेत असताना हा राजकीय सिद्धांताचा जो घटक आहे तो सुद्धा आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने समजून घ्यायचा आहे, हेही आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं। त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला जी लिंकचे व्हिडिओ असतात ते लिंकचे व्हिडिओ तुम्हाला पाहिजे, ते वर एक आय बटन आलेलं आहे ते प्रेस करायचंय आणि ते लिंकचे व्हिडिओ तुम्हाला पाहून घ्यायचे। खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा हे लिंकचे व्हिडिओ दिलेले असतात, ते सुद्धा तुम्हाला पाहायचे आहे। मात्र या ठिकाणी तुम्हाला राजकीय सिद्धांताचा जो अर्थ आणि व्याख्या हे व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर हा जो काही आजचा व्हिडिओ आहे हा व्हिडिओ कनेक्ट करून पाहायचा आहे, हे लक्षात घ्या। वेळेच्या मर्यादेमुळे आपण व्हिडिओची वेगवेगळ्या पद्धतीची अशी निर्मिती करण्याचा प्रयत्न केला जे की कमी वेळामध्ये त्या ठिकाणी तेवढाच अर्थ आपल्याला समजून येईल, त्यासाठीचं तेवढं प्रतिपादन सुद्धा आपल्याला लक्षात येऊ शकतं। आणि म्हणून आपल्या या चॅनलवर तुम्ही कंटिन्युअसली कनेक्ट राहायचं, त्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, आलेलं बेल आयकॉन प्रेस करायचं आहे, सर्व विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि कॉमेंटच्या माध्यमातून माझ्यापर्यंत तुमचं फीडबॅक सुद्धा द्यायचं आहे। राजकीय सिद्धांत हा जो काही शब्दप्रयोग आहे हा शब्दप्रयोग तुमच्यासाठी थोडासा नवीन असेल, परंतु अभ्यासाची सुरुवात करण्यासाठी आपण सुरुवातीला काही गोष्टी लक्षात घ्यायच्या की स्वरूप म्हणजे काय। आता हे स्वरूप म्हणजे काय असा जो काही प्रश्न पडतो आपल्याला असंही लक्षात येतं, आपण असं पाहत असतो की स्वतःच्या एका आपल्या दृष्टिकोनाने जसं आपण एक स्वतःला पाहत असतो आणि प्रत्येक वेळी आपण किती सुंदर दिसतो, कशा पद्धतीचे दिसतो असे जे काही स्वतःबद्दलचे आडाखे आपण बांधत असतो। मात्र ज्या वेळेस आपण आरशासमोर जातो त्यावेळेस आपल्याला हे खरं चित्र आपलं दिसतं की आपण कसे आहोत। मग त्याच्यात आपण काय करतो, थोडेसे आपण जसे बदल करण्याचा प्रयत्न करतो। मग कशा पद्धतीनं आपण चांगलं दिसू किंवा कशा पद्धतीनं कोणत्या दृष्टीने आपण कसं विकसित करू शकू या सर्व गोष्टी आपण या ठिकाणी लक्षात घेतो। त्याच्याही पेक्षा की जसं आपण थोडंसं पलीकडे जर गेलं, आपण स्वतःचे जे काही लहानपणी एक छोटंसं तुम्ही असताल किंवा आपल्या लहानपणीचे जे काही फोटो आहेत ते फोटो आपण पाहायचे। ते फोटो पाहिल्याच्या नंतर आपल्याला असं लक्षात येईल की आपण लहानपणी आपल्या आई वडिलांनी छोट्याशा एका आपल्या आपल्या जे काही आपली वृत्ती आहे, ज्या काही आपल्या प्रकृती आहेत त्या प्रकृतीनुसार आपल्याला हातात घेतलेलं आहे, आपल्याला खांद्यावर घेतलेलं आहे, आपल्याला कडेवर घेतलेलं आहे किंवा मग जसजशी त्यामध्ये वाढ होत गेलेली आहे तसतसं आपल्या ज्या स्वरूपामध्ये लहानपणी जसं जसं त्याचं आपलं स्वरूप बदलत गेलेलं आहे त्या पद्धतीचे आपल्याला फोटो दिसून येतात। आता हे फोटो पाहिल्याच्या नंतर आज ज्यावेळेस आपण स्वतःला आपण जसं पाहतो त्यावेळेस आपल्याला आपल्याच फोटोकडे पाहून हसू येतं व एवढं छोटं आपण कसं होतो, कशा पद्धतीने आपला ग्रोचा पिरियड होत गेलेला आहे, आपण आपली वाढ कशा पद्धतीची झाली आहे आणि आत्ताचं जे काही फेस आहे आपलं हे कशा पद्धतीचं झालेलं आहे हे साधारणपणे आपल्याला त्या फोटोच्या माध्यमातून लक्षात येतं। इथपर्यंत तुम्हाला एक स्वतःच एक उदाहरण देऊन आपण हे सांगितलेलं आहे। आता त्या फोटोमधील काही गोष्टी आपल्याला जसं स्वतःच्याच बाबत काही आवडत नाहीत, काही आवडतात। आता या सर्व प्रक्रियेचा जो संबंध आहे तो संबंध आपल्याला राजकीय सिद्धांताच्या या सर्व गोष्टीमध्ये आपल्याला घ्यायचा आहे की हे स्वरूप पाहण्यासाठी म्हणजे स्वरूप या नेचर या संपूर्ण शब्दाचा एक अर्थ आपल्याला या ठिकाणी आपण लिहून ठेवलेला आहे
की स्वरूप म्हणजे मूळ स्वभाव दाखवणे. राजकीय सिद्धांताचा जो मूळ स्वभाव आहे तो आपल्याला या ठिकाणी दाखवायचा आणि तो मूळ स्वभाव कशा कशा पद्धतीचा बदलत गेलेला आहे ह्याचं सुद्धा आपल्याला विवरण करायचं आहे. हे स्पष्टीकरण देताना आपल्याला प्रत्येक गोष्ट अशी लक्षात घ्यावी लागते की मग राजकीय सिद्धांत म्हणजे नेमकं काय आहे, तर मग त्याची व्याख्या आपण पाहिलेली आहे, त्याचं अर्थाच्या संदर्भातील स्पष्टीकरण आपण घेतलेलं आहे. तरीही तो समजून यावा यासाठी हे विवरण या ठिकाणी आपण दिलेलं आहे. आता एकच व्याख्या आपण या ठिकाणी किंवा अशा पद्धतीचं स्पष्टीकरण देऊन सिद्धांत म्हणजे काय याचं आपण विश्लेषण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सिद्धांत म्हणजे वास्तविकता जाणून घेण्यासाठी उपयोग केलेला दृष्टिकोन. आता हा एक दृष्टिकोन आहे, वास्तविकता जाणून घेण्यासाठी उपयोग केलेला दृष्टिकोन. आता जी काही वास्तविक म्हणजे सत्य जे आहे या सत्यासाठी जे काही मेथड वापरली गेलेली आहे, जी दृष्टी वापरली गेलेली आहे ती दृष्टी म्हणजे सिद्धांत आहे. हे सर्वसाधारणपणे राजकीय सिद्धांताच्या बाबतचं आपल्याला विश्लेषण लक्षात घ्यायचं. आता हे विश्लेषण पाहत असताना, ही बाब पाहत असताना मग या राजकीय सिद्धांतामध्ये कशा कशा पद्धतीचे बदल होत गेलेले आहेत ते सुद्धा आपण लक्षात घ्यायचं, जे की आपल्याला पुढच्या या सर्व गोष्टीमध्ये लक्षात येईल. आता एवढं आपल्या लक्षात आलेलं आहे की ज्या राजकीय सिद्धांत म्हणजे वास्तविकता जाणून घेण्यासाठी उपयोग केलेला दृष्टिकोन, जी म्हणजेच राज्यशास्त्राच्या अध्ययनामधील प्रत्येक गोष्ट आपल्याला जशी समजून घ्यायची आणि त्यासाठी विशिष्ट अशा पद्धतीचा जो दृष्टिकोन वापरला जातो तो दृष्टिकोन म्हणजे सिद्धांत. ह्याचं प्रतिपादन आपण या ठिकाणी लक्षात घ्या. आता ह्याचं जे काही विश्लेषण आहे हे करण्या अगोदर हा जो काही सिद्धांत म्हणजे थिअरी हा जो काही शब्दप्रयोग आहे हा शब्दप्रयोग कशा पद्धतीचा येत गेलेला आहे त्याचं सुद्धा विवरण आपल्याला थोडक्यात, कारण आपण काय करणार आहोत, आपल्याला एमसीक्यूचे क्वेश्चन्स पाहिजेत आणि थिअरीच्या टाईपमध्ये सुद्धा आपल्याला प्रश्न लिहिता आले पाहिजेत. हा जो काही आपला उद्देश आहे तो उद्देश तुम्ही समजून घ्यायला पाहिजे आणि तो उद्देश समजून घेण्यासाठी आपण काय केलेला आहे, सिद्धांत हा शब्द म्हणजे थिअरी या इंग्रजी शब्दाचा मराठी अनुवाद आहे. हे सर्वांना तुम्हाला माहित आहे. ग्रीक भाषेतील थिया THEA असं इथे या ठिकाणी मी तुम्हाला स्पष्टीकरण लिहून ठेवलेलं आहे. त्याचं थिया शब्दाचा थिअरी हा इंग्रजी अनुवाद होय. म्हणजे ह्याची जी काही मूळ जी काही उत्पत्ती आहे ती कशा पद्धतीची होत गेलेली आहे हे आपण लक्षात घ्यायचं. थिया याचा अर्थ पाहणे, दृष्टी एकत्र ठेवणे असा होतो. म्हणजे या ठिकाणी जे काही तुम्हाला स्पष्टीकरण दिलेलं आहे ते की सिद्धांत म्हणजे वास्तविकता जाणून घेण्यासाठी उपयोग केलेला दृष्टिकोन आहे. आता हेच शब्दप्रयोग किंवा हा जो काही शब्दप्रयोग ज्या ठिकाणाहून आलेला आहे त्याचं विवरण आपण या ठिकाणी घ्यायचं. म्हणजेच काय की याचा अर्थ होतो पाहणे, दृष्टी एकत्र ठेवणे असा होतो. आलं इथपर्यंत तुमच्या लक्षात. म्हणजे सिद्धांताचा अर्थ पाहण्यासाठी हे विवरण आपण लक्षात घेतलं की मग आपल्याला सिद्धांताच्या म्हणजे राजकीय सिद्धांताच्या स्वरूपाकडे वळता येतं. आता हे वळण्यासाठी दुसरं जे काही स्पष्टीकरण आहे ते सुद्धा आपण इथं लक्षात घ्या की एखाद्या राजकीय घटनेसंबंधी ज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी नियमांच्या स्वरूपात पद्धतशीर व सुसंबद्धरित्या विशिष्ट दृष्टीने केलेली मांडणी म्हणजे राजकीय सिद्धांत होय. हे विधान किंवा या विधानाचा अर्थ सुद्धा आपल्याला लक्षात यायला पाहिजे की एखाद्या राजकीय घटनेसंबंधी ज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी नियमांच्या स्वरूपात पद्धतशीर व सुसंबद्धरित्या विशिष्ट दृष्टीने केलेली मांडणी. म्हणजेच काय की कोणत्याही विषयामध्ये जे ज्ञान आपल्याला प्राप्त करून घ्यायचं आहे ते ज्ञान आपण ज्या पद्धतीनं प्राप्त करून घेत असतो त्याच्या मागं जे काही लॉजिक आहे, ज्या ज्या काही गोष्टी आहेत ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे इथपर्यंतचा जो काही पार्ट आहे तो काय आहे तर तो राजकीय सिद्धांताचा अर्थ व्याख्याच्या पुढे जाऊन थोडंसं स्पष्टीकरण देणार आहे. म्हणजेच त्याचं स्वरूप आपल्याला कशा पद्धतीचं असू शकतं ह्याचं एक चित्र दाखवणारा हा पार्ट आहे. म्हणून हेही विवेचन तुम्हाला किंवा हे स्पष्टीकरण लक्षात घेणं अपेक्षित आहे. आता राजकीय सिद्धांताच्या स्वरूपाकडे आपल्याला वळण्यासाठी म्हणजे मुख्य जो काही पार्ट आपल्याला आजच्या या व्हिडिओचा पाहायचा आहे तो कशा पद्धतीचा आहे हे पहा.
सुरुवातीचा जो काही कालखंड आहे, हा सुरुवातीचा कालखंड हा राजकीय सिद्धांताच्या आदर्शात्मक फ्रेमवर तो लक्ष केंद्रित करायचा. म्हणजे जे काही आपल्याला विवरण करायचं आहे, हे त्याचे मुख्य जे काही पार्ट करायचे आहेत ते 4 भागामध्ये करायचे आहेत. ते कोणते आहेत? तर सुरुवातीचा आदर्शवादी जे काही स्वरूप आहे ते आपल्याला लक्षात घ्यायचं. नंतर जे काही बदल होत गेला तो कोणता बदल आहे? तर तो वास्तववादी स्वरूपाच्या संदर्भातील बदल आहे. तो एक भाग आपल्याला लक्षात घ्यायचा. आणि तिसरा जो काही पार्ट आहे तो आहे वर्तनवादी स्वरूप. म्हणजेच काय झालेलं आहे की राजकीय सिद्धांताच्या या सर्व बाबीमध्ये कसे कसे बदल होत गेलेले आहेत हे सुद्धा आपल्याला लक्षात येईल. आणि चौथा जो काही पार्ट आहे तो आहे सार्वत्रिक स्वरूपाचा. म्हणजे हे झाले मेजर त्याचे जे काही क्लासिफिकेशन किंवा जे वर्गीकरण आहे ते वर्गीकरण आपल्याला या ठिकाणी लक्षात येतं. म्हणजे राजकीय सिद्धांताच्या स्वरूपाच्या संदर्भात ही बाब किंवा या सर्व गोष्टी आपल्याला डिटेलमध्ये आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी दोनही म्हणजेच थिअरी आणि MCQ अशा दोन्ही पार्टमध्ये हे जर विश्लेषण आपण पाहिलं तर मग आपल्याला राजकीय सिद्धांताचं स्वरूप चांगल्या पद्धतीचं समजू शकतं. आता इथपर्यंत या सर्व गोष्टी तुम्हाला क्लिअर व्हाव्यात. आता त्याच संदर्भात म्हणजे जे काही विचारवंतांनी जे काही ह्याच्यावर ॲनालिसिस केलेलं आहे, विचारवंतांनी वेगवेगळ्या पद्धतीचे मतप्रवाह किंवा मताच्या माध्यमातून वेगवेगळं जे काही स्पष्टीकरण केलेलं आहे तेही विचारात घेणं गरजेचं आहे. मग असे जे काही अभ्यासक आहेत या अभ्यासकांच्या ज्या लिखाणाच्या माध्यमातून राजकीय सिद्धांताचं स्वरूप बदलत गेलेलं आहे, त्यांचं जे काही स्पष्टीकरण आहे, त्यांचं जे काही विवरण आहे ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचं. आणि त्यामध्ये नंबर 1 पहिलं जे काही नाव आहे ते आहे ग्रेहाम वालास यांचा ह्युमन नेचर इन पॉलिटिक्स हा जो काही ग्रंथ आहे, ह्युमन नेचर इन पॉलिटिक्स हा जो काही ग्रंथ आहे, आणि आर्थर ब्रेंटले यांच्या द प्रोसेस ऑफ गव्हर्नमेंट या पुस्तकाच्या प्रसिद्धीनंतर राजकीय सिद्धांताच्या अध्ययनात व स्वरूपात फार बदल होत गेलेला आहे. हे 2 पुस्तकं लक्षात घ्या, ह्युमन नेचर इन पॉलिटिक्स आणि द प्रोसेस ऑफ गव्हर्नमेंट. या 2 पुस्तकाच्या नंतर म्हणजे या बाबीमध्ये जे काही बदल होत गेलेला आहे ते बदल सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचे. आणि ते बदल लक्षात घेत असतानाच आपल्याला हे स्पष्टीकरण लक्षात घ्यायचं. म्हणजे राजकीय सिद्धांताच्या स्वरूपामध्ये या विचारवंतांनी जी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आपल्या पुस्तकाच्या माध्यमातून, तर असे पुस्तकं जे असतात ते पुस्तकं सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये MCQ मध्ये विचारले जातात. आणि या पुस्तकाचा संदर्भ देऊन तुम्हाला म्हणजे जे काही स्वरूपाच्या संदर्भात जो काही प्रश्न असतो अशा पद्धतीच्या या विचारवंताच्या अभ्यासाच्या या सर्व गोष्टीमधून कसा बदल होत गेलेला आहे असा तर प्रश्न विचारता येत नाही, मात्र तो MCQ मध्ये अशा पुस्तकांचा संदर्भ देऊन ते प्रश्न विचारले जातात. म्हणून या पुस्तकाचा जो काही पार्ट आहे तो सुद्धा आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आता आपल्याला याचं जे काही विश्लेषण आहे ते विश्लेषण सुद्धा लक्षात घ्यायचं आणि ते विश्लेषण कोणकोणत्या पद्धतीचं आहे तेही आपण असं पाहायचं. आता मानवी म्हणजे हे स्वरूप पाहण्यासाठी इथं काय लिहिलेलं आहे की मूळ स्वभाव पाहण्यासाठी या विवरणाचा एक आपल्याला स्पष्टीकरणाच्या माध्यमातून अर्थ द्यायचा. आणि म्हणून तुम्हाला असं म्हटलेलं आहे की हे जे काही बदलत गेलेलं स्वरूप आहे हे कसं बदलत गेलेलं आहे त्याच्यासाठी तुम्हाला मी एक छोटंसं एक लहानपणीचं उदाहरण दिलं की ह्याच्यात जे काही बदल होत जातात ते काळानुरूप आहे. आणि त्या बदलाचा जो काही स्वीकार आहे तो आपोआप कशा पद्धतीचा होत गेलेला आहे हाही भाग या ठिकाणी आपण समजून घेऊ शकतो. आणि असा भाग समजून घेणे म्हणजेच राजकीय सिद्धांताचं स्वरूप आपण चांगल्या पद्धतीचं समजून घेणे हाही भाग या ठिकाणी आहे, हे लक्षात घ्या. आता हे स्वरूप कसं आहे? मानवी व्यवहार हा राजकीय आणि सामाजिक अशा सर्वच घटनांच्या मुळाशी असतो. राजकीय सिद्धांताचा मुख्य उद्देश अशा घटना आणि घडामोडींची उकल करण्याचा असतो. या अर्थाने म्हणजेच या अर्थानेच या सर्व गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या, कारण की मानवी व्यवहार हा राजकीय आणि सामाजिक अशा सर्वच घटनांच्या मुळाशी असतो. राजकीय सिद्धांताच्या मुळाशी म्हणजेच आपण ज्या राजकीय सिद्धांताचा पुढे अभ्यास करणार आहोत वेगवेगळ्या पद्धतीच्या, ह्याच्या अगोदर मानवी जे काही गतिविधी आहेत, मानवी जे काही वर्तन आहे, या वर्तनाचा या गतिविधीचा संबंध या सर्व वर्तनाशी असतो, हे लक्षात घ्या. आणि हे वर्तनाशी संबंधित असण्याचा जो काही पार्ट आहे
तो तिथं आपल्याला राजकीय सिद्धांताचं स्वरूप समजून घेण्यासाठी हे स्पष्टीकरण, हे विधान सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आणि राजकीय सिद्धांताचा मुख्य उद्देशच अशा घटना आणि घडामोडींची उकल करण्याचा असतो. म्हणजेच या सर्व घटना घडामोडींची उकल करण्याचा उद्देश असतो. हे आपल्याला विधान किंवा हे स्पष्टीकरण सुद्धा लक्षात ठेवावं. त्यामध्ये पहिला जो काही पार्ट आहे, म्हणजे पहिलं जे काही म्हणजे राजकीय सिद्धांताच्या स्वरूपामध्ये ज्या बाबींचा समावेश होतो, त्यामध्ये पहिला जो काही पार्ट आहे तो आहे आदर्शवादी स्वरूप. सुरुवातीच्या काळात हे स्वरूप तत्वज्ञानात्मक आणि आदर्शवादी राहिले आहे. अनेक विचारवंतांनी तात्विक सिद्धांताला महत्त्व दिले आहे. त्यानुसार मूल्यावर आधारित एखादी कल्पना करावयाची आणि त्यावर राजकीय सिद्धांताची उभारणी करावयाची, असे त्याचे स्वरूप होते. मग प्लेटो सारख्या विचारवंतांनी आदर्श राज्याची संकल्पना मांडली. त्यातूनच राजकीय सिद्धांताचे आदर्शवादी स्वरूप मांडणे झाले आहे. आता सुरुवातीचा जो काही कालखंड आहे, हा सुरुवातीचा कालखंड आदर्शवादी स्वरूपाशी निगडीत आहे, हे आपण पाहायचं. राजकीय सिद्धांताचं स्वरूप जे आपल्याला स्पष्ट करून लक्षात घ्यायचं आहे. राजकीय सिद्धांताच्या संदर्भात जे काही आपल्याला माहिती घ्यायची, ही माहिती किंवा या माहितीचा मुख्य आधार हा जो सुरुवातीचा कालखंड आहे, हे आदर्शात्मक स्वरूप होतं पूर्वी. मग प्रत्येक म्हणजे पृथ्वी तलावर ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या संस्कृती आपल्याला आज पाहावयास मिळतात, पूर्वीच्या म्हणजेच पुरातन काळातील संस्कृती, त्या संस्कृतीमध्ये सुद्धा अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या काही गोष्टी आदर्श राज्याच्या संदर्भात सांगितलेल्या आहेत. मग त्यासाठी एक प्लेटो सारख्या विचारवंताचं उदाहरण यासाठी दिलं जातं की त्याने आदर्श राज्याची संकल्पना मांडली. मात्र ती मांडत असताना त्यामध्ये विशिष्ट अशा पद्धतीचं जे काही आदर्श कल्पिलेलं होतं, तिथपर्यंत हे स्पष्टीकरण किंवा हा भाग आपण लक्षात घेऊ शकतो. आणि तो जो काही पार्ट आहे, तो जो काही कालखंड आहे, त्या कालखंडापासून तर आधुनिक कालखंडापर्यंत राजकीय सिद्धांताचं स्वरूप कशा पद्धतीचं बदलत गेलेलं आहे, हेही आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचं. म्हणजे हा आदर्शवादी स्वरूप, हा जो काही राजकीय सिद्धांताच्या स्वरूपाचा पहिला जो काही पार्ट आहे, तो आपण लक्षात घेतला. दुसरा जो काही पार्ट आहे तो आहे वास्तववादी स्वरूप. आणि ते वास्तववादी स्वरूप कशा पद्धतीचं आहे ते पहा. 20व्या शतकातील राज्यशास्त्रज्ञ राजकीय सिद्धांताच्या वास्तववादी स्वरूपाला महत्त्व दिले. राजकीय घटना व त्यांच्या परस्पर संबंध निश्चित करून निष्कर्ष काढण्याच्या दृष्टीने शास्त्रीय पद्धतीचा अवलंब करण्यास सुरुवात केली. या पद्धतीमध्ये मुख्य आणि आदर्श यांच्या मूल्य आणि आदर्श यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात येते. या शास्त्रज्ञांनी राजकीय सिद्धांताची मांडणी अवलोकन, निरीक्षण, मुलाखती, सर्वेक्षण, मापन आणि गणितीय पद्धतीचा अवलंब करून केलेली आहे. यामध्ये प्रत्यक्ष राजकीय घटना आणि वस्तुस्थितीचा अभ्यास केला जातो. तसेच मूल्यनिरपेक्ष दृष्टिकोनातून विश्लेषण करून सिद्धांताची मांडणी केली जाते. राजकीय सिद्धांताचे हे स्वरूप आधुनिक काळातील वास्तववादी मानले जाते. म्हणजे काय झालेलं आहे की सुरुवातीचा जो काही कालखंड होता, हा सुरुवातीचा कालखंड एक आदर्शाला कल्पून त्याभोवती या सर्व गोष्टी व्हायच्या. आणि मात्र नंतरच्या कालखंडात काय झालेले आहे की वास्तववादी स्वरूपाकडं हा जो काही पार्ट आहे, ज्या ज्या विचारवंतांनी, ज्या अभ्यासकांनी यामध्ये भर टाकलेली आहे, त्यामध्ये या नवनवीन गोष्टींची भर टाकून हे साधारणपणे राजकीय सिद्धांताच्या संदर्भातील केलेलं हे प्रतिपादन आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजेच दुसऱ्या पार्टमध्ये वास्तववादी स्वरूप कशा पद्धतीचं झालेलं आहे ते आपण लक्षात घ्यायचं. नंतर तिसरा जो काही घटक म्हणजे तिसरा जो काही पार्ट आहे तो आहे वर्तनवादी स्वरूपाचा. 20व्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये या स्वरूपाला महत्त्व प्राप्त झाले आहे. यामध्ये प्रमुख राजकीय घटक शोधणे आणि त्यांचा परस्पर संबंध दाखवणे हा आहे. त्यामुळे सिद्धांताला अर्थपूर्णता येते. तथ्य आणि घटनांचा संबंध अशा प्रकारे स्पष्ट होतो की त्यामुळे सिद्धांतांना सर्वमान्य स्वरूप प्राप्त होते. त्याचबरोबर पूर्वीच्या शास्त्रज्ञांनी काढलेले निष्कर्ष तपासता येतात. आपोआपच संशोधकांची विश्वासार्हता वाढते
अशा रीतीने सैद्धांतिक चर्चेऐवजी राजकीय जीवनातील विविध प्रक्रियांची माहिती संकलन, मूल्यांची चर्चा न करता केवळ वस्तुस्थितीचे परीक्षण व निष्कर्ष यावरच राजकीय सिद्धांताच्या वर्तनवादी स्वरूपाला भर दिल्याचे दिसून येते. नंतरचा जो काही कालखंड आहे तो सुद्धा तशाच म्हणजे जसजसे नवीन बदल होत गेलेले आहेत ते बदल अशा पद्धतीने आपण लक्षात घ्यायचं. सुरुवातीला आदर्शवादी स्वरूप, दुसऱ्या याच्यात वास्तववादी स्वरूप आणि तिसऱ्या भागामध्ये वर्तनवादी स्वरूपावर जे काही भर दिला गेलेला आहे तो या ठिकाणी भाग लक्षात घ्यायचा आणि तो भाग लक्षात घेत असतानाच हे स्पष्टीकरण सुद्धा आपण लक्षात घ्यायचं आहे. आता चौथा जो काही पार्ट आहे तो आहे सार्वत्रिक स्वरूप. सिद्धांत रचना आणि व्यवहारनिष्ठ उपयोग यांचे संकलन नव्या युगात करणे आवश्यक आहे असे मानले जाते. राजकीय सिद्धांताचे हे स्वरूप त्रिकालबाधित असते. सिद्धांताचे हे स्वरूप आपल्या व्यक्तीचा जीवनात त्या वास्तविकता घटना घडलेल्या असतात त्याजवळ आधारित या सिद्धांताची उभारणी केलेली असते. अशा घटना म्हणजेच ऐतिहासिक स्वरूपाच्या म्हणजे निश्चित स्थान काळबद्ध असतात. स्थळ काळाचे त्यात संदर्भ असतात. मात्र या घटनांच्या पाहणीच्या आधारे राजकीय सिद्धांतामध्ये मानवी व्यवहाराच्या गतिशास्त्राचे जे ढोबळ नियम मानले जातात ते स्थळ काळ निरपेक्ष म्हणजेच सार्वत्रिक व त्रिकालबाधित सत्य असतात. उदाहरणार्थ, सत्ता माणसास भ्रष्ट करते आणि निरंकुश सत्तेमुळे माणूस संपूर्ण भ्रष्ट होतो. हा जो नियम आहे तो प्रत्यक्ष मानवी वर्तनाच्या वस्तुस्थितीच्या निरीक्षणावर आधारित आहे. एवढेच नव्हे तर ते सार्वत्रिक आणि त्रिकालबाधित सत्य आहे असेही आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचे. आता राजकीय सिद्धांताच्या चौथ्या घटकामध्ये हे जे काही स्पष्टीकरण आहे हे स्पष्टीकरण किंवा याचं विश्लेषण आपल्याला या पद्धतीनं पाहायचं की सार्वत्रिकरित्या काही जे काही निष्कर्ष आहेत हे कुठेही स्थळ काळ वेळ या सर्व गोष्टींच्या मर्यादा न होता कुठेही ते लागू पडतात. असे जे काही निष्कर्ष आहेत या निष्कर्षापर्यंत हे स्वरूप आपण लक्षात घ्यायचं आणि हे स्वरूप अशाच पद्धतीच्या किंवा अशा बाबींच्या माध्यमातून आपण जर लक्षात घेतलं तर मात्र आपल्याला या सर्व गोष्टी लक्षात येऊ शकतात. म्हणजेच राजकीय सिद्धांताच्या या स्वरूपामधील या चार बाबी म्हणजे ढोबळ मानाने या चार बाबीचं आपल्याला विश्लेषण लक्षात घेणं गरजेचं आहे. सर्वप्रथम राजकीय सिद्धांताचं आदर्शवादी स्वरूप होतं. दुसरा जो काही पार्ट आहे त्यामध्ये जे बदल झालेले आहेत ते बदल म्हणजेच राजकीय सिद्धांताच्या वास्तववादी स्वरूपापर्यंत आपण येऊन ठोपलो. तिसरा जो काही पार्ट आहे तो आहे वर्तनवादी स्वरूपापर्यंतचा भाग आपण पाहिला आणि चौथ्यामध्ये सार्वत्रिक जे काही स्वरूप आहे या सार्वत्रिक स्वरूपाच्या माध्यमातून हे स्पष्टीकरण आपण लक्षात घेतो. आता जे काही पुढील जे काही घटक आहेत पुढील अभ्यासकांनी नंतरच्या कालखंडात काय केलेलं आहे की यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची भर टाकत गेलेली आहे. मग यामध्ये कोणकोणत्या बाबींचे म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे की मूळ स्वभाव काय, स्वरूप म्हणजे काय की मूळ स्वभाव आणि हा स्वरूपाचा जो काही पार्ट आहे हा असाच आपल्याला समजून घ्यायचा. आपण तेही पाहतो की आपण प्रत्येकाला किंवा कुठे ना कुठे असं विचारत असतो किंवा याचं स्वभाव कसा आहे, मूळ म्हणजे नेचर कसा आहे किंवा कोणत्या म्हणजे आपण ज्यावेळेस अशा गोष्टी किंवा असा विचार करत असतो त्यावेळेस सुद्धा आपल्याला या शब्दाची प्रचिती येते. म्हणजेच राजकीय सिद्धांताच्या संदर्भात या सर्व गोष्टी कशा पद्धतीच्या येतात हे सुद्धा आपल्याला या सर्व गोष्टींच्या माध्यमातून स्पष्ट होऊ शकते. आता नंबर नेक्स्ट जो काही आहे तो की पाचवा जो काही मुद्दा आहे तो आहे राजकीय व्यवहाराचे गतिशास्त्र. म्हणजे त्याच्यात जे काही बदल होत गेलेले आहेत ते कशा पद्धतीचे होत गेलेले आहेत ते आपल्याला या ठिकाणी लक्षात येईल. समाजामध्ये अनेक राजकीय आणि सामाजिक संस्था असतात. त्यांचे स्वरूप समस्या प्रधान व गुंतागुंतीचे असते. हे गुंते सोडवण्यासाठी समाजाला उपाय शोधावे लागतात. त्यासाठी समस्या किंवा गुंता काय आहे हे समजून घेणे आवश्यक असते. त्याचे मूळ मानवी व्यवहारात असते. त्यामागे कोणत्या प्रेरणा आहेत याचे आकलन होणे गरजेचे असते. त्यावर पद्धतशीर विचार होणे गरजेचे असते. अपेक्षित वर्तनासाठी लोकांना असे प्रेरित करता येईल यासंबंधी विचार करूनच त्यांची जाणीव होऊ शकते. राजकीय सिद्धांताच्या स्वरूपामध्ये अशा प्रकारच्या विचाराला वाव असतो.
म्हणूनच असे म्हटले जाते की राजकीय सिद्धांतामध्ये जो अभ्यास केला जातो तो म्हणजे कार्यकारण संबंधाच्या स्वरूपात व्यक्तीच्या राजकीय जीवनाच्या गतिशास्त्राचा असतो. म्हणजेच राजकीय व्यवहाराची जी काही गतिशास्त्र आहे या गतिशास्त्राच्या माध्यमातून हे स्पष्टीकरण आपल्याला लक्षात येऊ शकते. हे कसं आहे की जसजसं राजकीय सिद्धांताच्या स्वरूपामध्ये बदल होत चालले त्या बदलाच्या माध्यमातून आपल्याला या सर्व गोष्टी लक्षात येऊ लागलेल्या आहेत आणि या लक्षात येणे म्हणजेच आपण राज्यशास्त्राच्या चांगल्या पद्धतीच्या म्हणजे सैद्धांतिक स्वरूपाच्या चर्चेच्या माध्यमातून हा अभ्यास सुद्धा पुढे नेणे असा होतो. आपण हेही पाहतो की जे मानवी समूहाचे किंवा जे त्यांचे जे काही समस्याचे जे काही भाग असतात, ज्या समस्या असतात, या समस्या किंवा हे जे काही समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे गुंते असतात, हे गुंते कशामध्ये असतात किंवा कोणत्या कारणाने असतात, मग वेगवेगळ्या विचारवंतांनी यावर वेगवेगळं भाष्य केलेलं आहे. मग आता तुम्ही कार्ल मार्क्सचं जर समजा काही साहित्य अभ्यासलं असेल तर याबाबतचं वेगळ्या पद्धतीचं स्पष्टीकरण दिसेल. वेगवेगळ्या विचारवंताच्या संदर्भातील जर आपण अध्ययन केलेलं असेल तर हे स्पष्टीकरण सुद्धा वेगळं दिसेल. मात्र या समस्या किंवा हे जे काही गुंते असतात ते गुंते म्हणजेच मानवी वर्तनाशी त्या सर्व बाबी निगडीत असतात आणि या मानवी वर्तनाच्या या सर्व प्रक्रियेचा पुढे जो काही आपल्याला भाग न्यायचा म्हणजे विकासापर्यंत जाण्यासाठी असे गुंते सोडवणे आवश्यक असते, जे की राजकीय सिद्धांताच्या माध्यमातून असे गुंते सोडवण्यासाठी मदत होते. त्यासाठी राजकीय सिद्धांताच्या स्वरूपाचा अभ्यास करणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. अशा वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या मुद्द्यांच्या माध्यमातून हे स्पष्टीकरण आपण घेतो आणि या स्पष्टीकरणाच्याच माध्यमातून या बाबींचा उल्लेख आपण करतो. आता पुढे या सर्व गोष्टी येत असताना किंवा यावर आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचं भाष्य करत असताना मग वेगवेगळ्या संशोधन तंत्रावर भर दिला गेलेला आहे. नंतर गणिती पद्धतीला महत्त्व दिलं गेलेलं आहे. नंबर नेक्स्ट काय की अमेरिकन संस्कृतीचे वर्चस्व यावर कशा पद्धतीचे प्राप्त झालेले आहे तेही आपल्याला या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे. नंतर आंतरराष्ट्रीय स्वरूपाचा जो काही पार्ट आहे तो कसा आहे तोही आपल्या यामध्ये अभ्यासामध्ये इन्क्लूड होतो आणि नंतर मूल्य व तथ्य संयोग की याही गोष्टींचा भाग या ठिकाणी येतो. म्हणजे त्यामध्ये असं की तथ्य घटनांची उकल करतात तर मूल्य ही चांगल्या व्यवस्थेचे मार्गदर्शन करतात. असं इथपर्यंतचे विधान करून आपल्याला हे स्वरूप स्पष्ट करावं लागतं. म्हणजे असे जे काही स्वरूपाच्या संदर्भातील जे काही मुद्दे आहेत हे सुद्धा आपल्याला विचारात घ्यावे लागतात, जे की या सर्व राजकीय सिद्धांताच्या स्वरूपाचं स्पष्टपणे विश्लेषण करून आपल्याला सांगणाऱ्या बाबी असतात. आता आपल्याला या ठिकाणी थेरी आणि MCQ अशा दोन्हीही प्रश्नांच्या माध्यमातून विद्यापीठाच्या प्रश्नांची सोडवणूक करायची. त्याचबरोबर वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांचा आपल्याला अभ्यास करत असताना हा भाग इथं समजून घ्यायचा आणि तो कमीत कमी शब्दामध्ये जास्तीत जास्त मॅटरच्या माध्यमातून ज्यावेळेस आपण सोडवतो किंवा कमीत कमी लेनचा व्हिडिओ व्हावा ह्यासाठी हे जे काही मॅटर आहे हे आपल्याला काय करावं लागतं, एका ठिकाणी त्याचं क्लबिंग करावं लागतं आणि तो व्हिडिओ तशाच पद्धतीचा देणं सुद्धा अपेक्षित आहे. कारण हा जो काही पार्ट आहे हा पार्ट एवढ्या कमी वेळात किंवा कमी लेनच्या व्हिडिओमध्ये बसणं शक्य नसतं, परंतु तरीही अभ्यासक्रमाचा एक तो पार्ट आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी सुद्धा हा भाग महत्त्वाचा ठरणार आहे. ह्याची सुद्धा आपल्याला जाणीव लक्षात घ्यायची म्हणून हे विवरण आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी सुरुवातीला काय केलेलं आहे की राजकीय सिद्धांताचा व्याख्येच्या माध्यमातून अर्थ पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तोच भाग काय केलेला आहे की हा सिद्धांत जो काही शब्दप्रयोग आहे हा कशा पद्धतीचा आला गेलेला आहे त्याचं विश्लेषण केलेलं आहे. त्यानंतर त्या विश्लेषणाच्या अनुषंगाने स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि लास्टला आपण काय केलेलं आहे की या स्वरूपाचं जे काही वर्गीकरण आहे हे 4 भागामध्ये करून बाकीचं जे काही स्पष्टीकरण आहे ते स्पष्टीकरण काही मुद्द्यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजेच राजकीय सिद्धांताचं स्वरूप पाहण्यासाठी एवढं विश्लेषण एवढं प्रतिपादन पाहणे अत्यंत गरजेचं आहे, जे की समजून येण्यासाठी तुम्हाला विषय समजण्यासाठी महत्त्वाचा आहे आणि तुमचा जो काही अभ्यास आहे तो पुढे जाण्यासाठी सुद्धा हे अपेक्षित आहे. एवढ्या या सर्व विश्लेषणाचा जो मूळ जो काही भाग आहे
तो म्हणजेच राजकीय सिद्धांताचा संबंध हा दैनंदिन घटना घडामोडीशी कशा पद्धतीचा येतो इथपर्यंत तुम्हाला नेऊन घेऊ जाणे, ह्याच्यासाठी सुद्धा हे विश्लेषण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता निश्चित यावर तुम्हाला प्रत्येक वेळेस मी असं म्हणत असतो की काही मर्यादा आहे, त्या मर्यादा सुद्धा तुम्हाला लक्षात घ्यायच्या आणि त्या मर्यादा जर आपण लक्षात घेतल्या तर निश्चित आपण आपला अभ्यासक्रम पुढे नेतो. म्हणजेच ही बोर्ड रायटिंग आणि तुम्हाला वर्गासारखं जे काही वातावरण वाटावं यासाठीचं केलेलं विश्लेषण आहे. निश्चित मात्र तुम्हाला हा व्हिडिओ अशाच पद्धतीच्या पाहण्याच्या माध्यमातून पुढे आपला अभ्यासक्रम न्यायचा आहे. त्यासाठी तुम्हाला मागील जे काही सर्व व्हिडिओज आहेत ते पाहायचे, जे की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत आणि वर एक आय बटनची लिंक आलेली आहे ती सुद्धा तुम्हाला प्रेस करून पाहायची आहे. मात्र तुम्हाला सर्वप्रथम हे स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि जाता जाता मात्र तुम्हाला काय करायचं आहे, हे लाईकचं बटन सुद्धा प्रेस करून द्यायचं आहे. आजच्या या राजकीय सिद्धांताच्या स्वरूपाच्या संदर्भात आपण केलेल्या या सर्व प्रयत्नांचा हा एवढा संदेश आज या ठिकाणी पुरे आहे. नंतर नेक्स्ट जे काही व्हिडिओ येतील ते सुद्धा तुम्हाला हा भाग समजून घेण्यासाठी आवश्यक आहेत. धन्यवाद.